शंका भेटलेला आहे गाईज आपल्याला. हे बघा 4 मुखी शंका आहे. 1 2 3 4. हा 20,000 पर्यंत विकला जातो मार्केटमध्ये. मित्रांनो हे बघा पूर्ण आपला पूर्ण हे भरलेला आहे. पूर्ण खडप आहे ना पूर्ण. पूर्ण खडप भरलेला आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माहीमकर या यूट्यूब चॅनलवरती. तर आम्ही सर्व आज शिवल्या म्हणजे मोज शिवल्या बोलतात ना, ते काढण्यासाठी चालल्या. तर तुम्हाला दाखवतो कसे काढतात ते आणि कसे तिकडे वाढलेले. तर आपल्याबरोबर नवजीत, हितेश जाधव आणि राहुल फर्नांडिस. तर बघूया तिकडे, आपल्याला तिकडे जायचं. तिकडे स्पॉट आहे शिवल्यांचा. तर बघूया आपल्याला. चला. 1 eternity later. मित्रांनो हे बघा शिवल्या. हे बघा हे असे चिटकलेले असतात. आणि ह्याचे हे आहे ना ॲक्च्युली हे जे असते ना धागा आहे, दिसते तुम्हाला धागा, ते दगडाला पकडून ठेवते एकदम मजबूत. आणि पकडण्यासाठी आपल्याला खूप म्हणजे ताकद लावावी लागते. किती भरपूर आहेत इथे. ॲक्च्युली असं हे आहे ना, आम्ही काय केलं आहे माहिती आहे, म्हणजे पहिला इथे आणून आहे ना पीक टाकला होता. आणि त्याचे छोटे छोटे होते. तर आता पूर्ण बघू शकता तुम्ही किती झाले. बघा पूर्ण अख्खा हे भरलेलं आहे. हे सर्व शिवल्याच आहे बघा. आणि हे अशी आता ही साईज झाली, म्हणजे एवढेच साईजचे काढतात आणि एवढे साईजचे करून मग बाजारात आम्ही विकतात. आता मग काही लोक जेवणासाठी पण घेऊन जाते बघा. मित्रांनो हे बघा जेवढे असं म्हणजे जास्त टाइम कमसे कम आहे ना, हे वाढण्यासाठी आहे ना 6 महिने किंवा 1 वर्ष जाते पूर्ण मोठी साईज होण्यासाठी. म्हणजे ऑलमोस्ट एवढी साईज होण्यासाठी आहे ना 4 ते 5 इंचची साईज किंवा 6 इंचची याला 1 वर्ष जातात. 1 वर्ष न तर मग 1.5 वर्ष, कधी कधी 2 वर्ष पण लागतात. आता ही थोडी छोटी साईज आहे, पण ही जेवणापुरती ठीक आहे. काही लोक ह्याला काढून विकतात पण. किती मोठी आहे दाखवत आहे. गाईस शिवल्या खाणार काय तुम्ही? इकडे लवकर बघ किती शिवल्यात. लवकर या. पुढे पूर्ण भरलाय, डोंगरासारखा भरलाय पूर्ण. बघ अरे कच्चा खाता ना किती पण भरलेला. साईज आहे. आम्ही छोटी साईज काढत नाही, फक्त मोठी साईज काढतो. बघा हे मोठे आहेत ना, एवढेच काढतात फक्त मोठी साईज, म्हणजे आपल्याला खायला भेटेल असे. आणि हे छोटे सोडून घेतात. आपल्याला हवं का पहिला मासा कसा उडत जाणार आहे घोड्यासारखा एकदम. पूर्ण अख्खा भरलाय. एवढी जाम असं ना ॲक्च्युली खडपाला पकडून ठेवलेलं असं पूर्ण. आई आपल्या बाळाला एकदम घट्ट धरून बसले असते, जसे शिवल्या खडपाला घट्ट धरून बसलेले आहे.
हे बघ कसे घट्ट एकदम धरून बसलेत, जसं काय आपली एक आई बाळाला घट्ट धरून बसले अशा शिवल्या खडपाला घट्ट धरून बसलेत. काढताना थोडंसं वाईट वाटतं, पण काय करणं, पोटा पाण्यासाठी काढायला लागतं आपल्याला. पण ही फटाके फोडताना त्या तोंडात बॉम्ब फुटला होता म्हणून तो आता सध्या बोलत नाही. तर त्याला असं समजू नका तुला बोलता येत नाही, तो लहानपणापासूनच मुका आहे. हे बघा कसे पकडून राहिलेले सर्व, भरपूर सारे ते बघा. आणि ताकद एवढी लागते ना काढण्यासाठी, तर तुम्ही विचार पण ना. म्हणजे आणि आपल्याला हाताला पण ॲक्च्युली तुम्ही हातात ते हे घालून हँडग्लोव्स घालून तुम्ही काढणार ना, तर तुम्हाला तेवढं लागणार नाही. पण असंच तुम्ही बिना हँडग्लोव्हचं हे करणार ना, तर तुम्हाला खूप म्हणजे त्यांचे जे असतात ना कादी हे असते ना वरचक, ते तुम्हाला लागणार. आणि हे बघा हे एवढा हात घालून काढायला लागते. ॲक्च्युली खूप आतमध्ये आहे आणि आता जेवढी पण दगडी आहेत तुम्ही दिसत आहे म्हणजे बघा पूर्ण दगडी जेवढी पण दिसत ना, सर्व दगडीला आतमध्ये असे बसलेले आहेत ते शिवले. आणि एक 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 काढायला लागतात. आणि खाण्यासाठी एवढे टेस्टी लागतात ना. फक्त यांना साफ करायला थोडंसं चांगला लागते. म्हणजे साफ तुम्ही एकदम प्रॉपर साफ करणार ना, तर तुम्हाला एक खाण्यासाठी एकदम टेस्ट एवढा एकदम मजबूतवाला टेस्ट असते. इथे पण कसं पूर्ण हे ग्रीनवाले झालं, ते ब्लॅकवाले आहेत ना ते छोटे आहेत. आणि हे ग्रीनवाले बघा तुम्ही कसे आहेत. हे बघा इथे पण आहे, इथे पण पूर्ण तुम्हाला पूर्ण हे पूर्ण जागेवरती दिसणार. हे बघा कशी पकडून राहिलेली असे बघा. हे बघा हे कसे एवढी ताकद लागते ना हे काढण्यासाठी, खूप ताकद लागते. हे त्याला पकडून राहते ना ॲक्च्युली पूर्ण. पूर्ण भरलेलं आहे. जेवढा पण पूर्ण दिसते ना, जेवढी पण दगडी आहेत ना पूर्ण, जेवढा पूर्ण दगड आहेत तेवढ्या इथे पण असे ग्रीनवाले ते ग्रीन झाल्यानंतर आहे ना ते काढतात. म्हणजे थोडे ग्रीन झाल्यानंतर थोडे ते मोठे होतात. आणि साईज त्यांची चांगली झाली ना का कुठे म्हणजे असं हे मार्केटला असे विकले ना तरी पण काहीतरी 120 रुपये kg जाते मला वाटते. ती 4 का 5 इंचाचे झाले ना तर 120 रुपये kg पर्यंत जाते मार्केटमध्ये. शंख भेटलेला आहे गाईज आपल्याला. हे बघा 4 मुखी शंख आहे, 1 2 3 4. हा 20,000 पर्यंत विकला जातो मार्केटमध्ये. One eternity later. तर मित्रांनो आपला आता शिवल्या काढून झालेला आहे, तर तुम्हाला दाखवतो केवढे शिवल्या आम्हाला भेटल्यात ते, म्हणजे काढल्यात असे. एवढे शिवल्या काढल्यात. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ही कमेंट करा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बाय गाईज.